हा ताट पण बघ एकदम छान वाटतं ना मी. पुढे अशी आधी 2 पेऱ्या मारली नाही, अशी 2 राऊंड मारली ना. नमस्ते. आज आपल्याकडे पितृ अमावस्या शेवटचा दिवस असतो ना, तर आज आम्ही त्या पप्पाचा कार्य करतो. त्यासाठी पप्पू आता पूजा करतोय. पहिला हार घालून घेऊ ना. हा घे हार घाल. पहिला हार घातला आणि इकडे चंदनाची गोळी पण घेतलेली आहे मी मम्मी, है ना. दुर्वा आपण ठेवला गणपती बाप्पाला, है ना, बरोबर. तुळशी ठेवली आपण कृष्णा तुळशीला. फुलाने जर आपला देवारा सजवूया, बरोबर. आणि हार आणि एक फूल जो राहिलेला आहे ते मी आता आमच्या पप्पाचे जे आहे ना फोटो, पप्पाच्या फोटोला मी लावणार. घालत नाही पण आजच्या दिवशी घालायला लागतो ना. आणि इकडे बघा हळदी कुंकूचा हे पण आहे. याच्यात बघा काय काय आहे, हळद कुंकू सर्व ठेवलेलं आहे. मी बघा पाठीवरच येतो आणि तुम्हाला इकडचं मी अरेंजमेंट दाखवतो. इकडे आपली पूजा सुद्धा चालू आहे आणि तुम्ही इकडे बघू शकता फ्रीज इकडे ठेवलेला आहे. माझा कबोर्ड जो इकडे होता तो इथे ठेवलेला आहे. आणि या साईडला बघा काय झालं, काजलचं कबोर्ड इकडे आला आणि मम्मीचा कबोर्ड इकडे. आणि हे काही एवढी अडचण नाही वाटत, व्यवस्थित वाटते आम्हाला. मध्ये स्पेस सुद्धा आहे, म्हणजे पूर्ण हाताचा स्पेस आणि हे सर्व व्यवस्थित. नाही तर फक्त इथे हा तुम्हाला माहिती आहे पाठी कसं होतं आणि आताचा कसं झालेलं आहे. आणि दिलू पण बघा आमची खालीच आहे. दिलू पिल्लू, होय दिलू पिल्लू. तर इकडे देवपूजा झाली आणि इकडे ह्याला काय म्हणतात, आम्ही आपण काय करतोय, हे आपण जेवण बाहेर ठेवतो ना, हा ते पान तयार करायचं वाढीचं ना. हा तर इकडे कोणकोणत्या भाज्या आहेत त्याच्यात ताटामध्ये बघण्यापेक्षा आपण इकडे डायरेक्ट बघूया. ही कसली भाजी मम्मी आपल्याकडे आज? भोपळ्याची भाजी. भोपळ्याची भाजी, वालाची भाजी. ही कसली? चवळीची भाजी. गुलाबजामुन, गोडमध्ये गुलाबजामुन आहे, गोडमध्ये श्रीखंड आहे, आपलं ताक आहे. आता गोड मी घरात काहीतरी बनवलं असतं पण माझी तब्येत ठीक नाही ना, म्हणून मी काय बनवलं नाही, म्हणून गुलाबजामुन आणले आणि श्रीखंड आणलं. गुलाबजामुन, श्रीखंड, ताक, भजी सुद्धा आहे आपल्याकडे, है ना. भजी, मिरची भजी आणि चपात्या सुद्धा आहेत आपल्याकडे. तर एवढं सर्व आपल्याकडे आज जेवणामध्ये आहे. तर सर्वांनी या जेवायला, है ना. आणि हा जो ताट आहे आपण बाहेर ठेवणार आहे आणि हा जो ताट आहे ह्या ताटामध्ये आपण नावाने जेवायला बोलवलंय ना काकांना, त्या काकांसाठी, म्हणजे आमच्या एरियामधले आहेत जे जेवायला इकडे येणार आहेत. तर त्यांनाही आवडेल ना असं बघून मम्मी. आणि एक ग्लास चहाचा असं ताक ठेवला, थोडासा श्रीखंड वाढ, गुलाबजामुन पण ठेवलास ना, आतमध्ये ठेवतेस त्यात वाढतेस ताक, पेल्यात वाढायचं. ओके. आणि श्रीखंड पण वाढ म्हणजे व्यवस्थित वाटेल त्यांना. आणि आता भात द्यायचा आहे ना. आणि ह्याच्यात आपण काय नॉनव्हेज पण ठेवणार आहे का? मग इथे ना आमच्यात म्हणजे कसं नॉनव्हेज लागतो वाडीमध्ये, चिकन सोडून मच्छी पाहिजे का? मच्छी लागते. तर इकडे बघा एवढी नंतर ठेवते, ही मच्छी बनवलेली आहे. हा म्हणून आधी नाही ठेवत आम्ही, नंतर ठेवणार आहे वाडीमध्ये. ओके. आणि पाहिजे मला चमचा पाहिजे. आणि इकडे बघा दिल साठी पण मच्छी आम्ही ऑलरेडी काढून ठेवली आहे. दिल आपली बाहेर बसलेली आहे. तर सर्व आपलं वाढून झालेलं आहे. आता आपण इकडे भात ठेवतोय ना, भात. हा आणि तुम्हाला हे दाखवायचं राहिलं, भात आणि डाळ सुद्धा आहे बघा. ही कसली डाळ बनवली मम्मी? वरण आहे ना. ओके. तर भात आणि हा ताट पण बघा एकदम छान वाटतं ना मम्मी. ज्या माणसाला आवडतं ना तेच आज बनवायचं असतं. त्याच्या म्हणजे माणसाच्या आवडीचे गोष्टी सगळ्या द्यायचे. आवडीचे का? ओके. हे बघ कसं छान वाटतं, है ना. आणि डाळीचा पेया ठेवायला पण वरणचा पेया म्हणजे वाढू का? वाढायची भातावर आधी. भातावर वाढायची डायरेक्ट? वरण पेला राहील का त्यांच्यात? राहील ना. इकडे मिरची जरा साईडला केलीस की राहील. आणि इकडे आता काय करतो मी त्याला हळद कुंकू व्हायचा. हा का? गंध पण चंदन पण लावलं. हा म्हणजे त्याने लावल्यासारखं होतो. इथे लाव. हा लाव. आता हळदी कुंकू ना.
जेवणावर नाही टाकायचं. जेवणार ना खाली टाकतो. हो, बस फुलं ठेवू. आता हे मी आता हा ताट आहे ना, मी आता बाहेर मी ठेवायला नमस्कार जातोय. करते घे. हा, आता हा ताट मी बाहेर ठेवायला जाणार आहे आणि आता जेवायला ज्यांना बोलवलं ते सुद्धा येतील. दिल दिल चला आतमध्ये. आता इकडे आपल्याकडे जेवायला आलेत, पण दिल कधी अशी बसत नाही मम्मी. कधीच नाही पुढ्यात बसत, कोणाच्याच जवळ येत म्हणजे नाही. असं पहिल्यांदा तिने केलंय की अशी येऊन बसली आहे ती. तिला पण असं काहीतरी वाटत असेल ना, पप्पा दिसत असतील किंवा असं पप्पाच्या रूपात तिला जेवताना दिसत असतील तेव्हा ती पुढे अशी आधी 2 फेऱ्या मारली नाही, अशी 2 राऊंड मारली ना, हा गोल फिरली आणि त्याच्यानंतर ती समोरच बघते, बघत बसली आहे. ती बघ कशी बघते. तुम्ही घाबरत नाही ना? नाही बघते बघ कशी. हा. काय दिलू? कोण आलाय? दिलूची चिज्जी कुठे ठेवली दाखव मम्मी. ही काय दिली? हा ती आमची बॉइल्ड आहे बघा दिलूची. नाही उठणार आम्ही ते काढ ती. खाल्लं काय? अरे वा खाऊ दे. चला हे आता कम्प्लीट झालं ना आपलं सर्व प्रोसेस. आपण जेवण पण ठेवलं आणि आपल्याकडे कोणतरी आपले ओळखीचे जे जेवायला सुद्धा काका आले. तुझे है ना? ओळखीचे म्हणजे तू ओळखत नाही पण ते तुझे काका आहे. चल ये मला नमस्कार करू दे. म्हणजे आज ते पप्पाच्या रूपाने आलेले आहेत. बरोबर. हा. थँक्यू. थँक्यू आल्याबद्दल. येऊ का? हा या. तर असं आपली प्रोसेस असते ना मम्मी. हा. आणि हे गावागावातली प्रोसेस असते ना अगदी बघायला छान वाटतं गावचं. गावचं ना. ते पुऱ्या गावातली मंडळी असते. आणि आता तू गावची काय बोलली माणसं. 5 पावलं सोडायला जा अशी बोलली का? आता हे सर्व झाल्यानंतर आता आपण जेवणार आहे आता आम्ही. हा, नंतर जेवणार. काय रे बाबू? काय गेले पप्पा? पप्पा गेले? तुला पप्पा दिसले आलेले? होय पप्पा जेवायला आलेले. दिलू आवाज देते ना आपली. हा दिलू आवाज देते, शोधते आहे ती. आता बाकी मम्मी आतलं अरेंजमेंट बघितलं. आता इकडचं अरेंजमेंट कसं करणार आहे? आता हे काढायचे आहे. हे 2 बॉक्स खोलायचे आहेत अजून. तिथे सर्व बॉक्सेस आणि सर्व सामान उरलेला ते पॅक आहे ते अगं उघडायचं आपल्याला ना, खोलायचं आहे. आधी पहिलं साईडला करायचं आहे. आणि हा जो बेड दिसतोय तुम्हाला दिसतोय तो तिकडे आडवा करायचा तिथे आहे. समोर जाणार आहे तो समोर बेड. जाणार आहे. हा आणि दिवाण मग जशी जागा होईल म्हणजे जशी जागा होईल तसं त्या ठिकाणी दिवाण ठेवायचं आहे. आणि मग तशी कशी हे सर्व जागा जरा अवेलेबल होईल ना एवढी सर्व. हा करू आरामात थोडं करू. हा ना. पण तू एक नोटीस केलं का मम्मी? सर्व काढलं पण आपण हे वरचं काढलंच नव्हतं. हे वरचं नाही आलं, काढलाच नाही होता, विसरलो ना. हा ते तू बरं तिथे राहिलंय. तू अग्रीमेंट करून पण गेला होता. हा पण ते वस्तू तिथेच राहिले होते. आणि घरातले पण थोडं सामान राहिला होता. आणि तुम्ही इकडे बघू शकता तुमच्या म्हणण्याप्रमाणे आम्ही थोडं सर्व कसं बघा साफ करायला घेतलंय. आता हे जे मम्मीचे सर्व डॉक्टरांचेच आहेत ना मम्मी सर्व. आणि उद्या का परवा मम्मीला न्यायचं सुद्धा आहे ना असं ट्रीटमेंटसाठी डॉक्टरांकडे. जनरल ट्रीटमेंट अशी जी रेग्युलर. जर असं डोकं तुझं दुखतंय ना? डोकं दुखतंय माझं है ना? त्यासाठी ट्रीटमेंट पण करायची आपल्याला. पण तुम्ही आता बाहेर पण बघू शकता. नवीन डॉक्टर शोधायचा आहे. सेकंड ओपिनियन घेणार आहे आपण, है ना? आपण चेंबूरला ट्रीटमेंट तर करतच होतो. आता आपण दुसरे डॉक्टर बाहेर गावी गेलेत ना. आता त्यांची 12 तारखेची अपॉइंटमेंट होती, ते बाहेर गावी गेलेत आणि अजून आलेच नाहीत ते. मग माझं डोकं जास्त दुखायला लागलंय. आता आम्ही दुसरा डॉक्टर करणार आहे. दुसऱ्या डॉक्टरचं सेकंड ओपिनियन पण घेऊया प्रत्येक ह्याची, आहे ना. आणि काय उपचार सांगतील ते आपण येत्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्वांना सांगूच, है ना. आणि बाहेर बघा आता देवी पण येणार आहेत म्हणून बाहेर मंडप सर्व लावलेलं आहे. हे उघडलं दरवाजा, तिकडे बघू शकता समोर बघा तिकडे मंडप लावलेलं आहे बघा. आणि तुळशी बघा किती मोठी झाली आमची. सर्व झाडं पण लावले होते व्यवस्थित, है ना मम्मी. हे कटिंग करायचं आहे ना. आणि आता तुम्हाला जो असा लुक दिसतोय तो वेगळा लुक होणार आहे.
थोडं थोडं आता सामान लावलंय, थोडं थोडं लावायचं आहे. तर बघू आता हळूहळू करू. आणि तू पण जरा आराम करत राहा. हा मी आरामच करते है ना. आणि मम्मीला काय काय करायचं काय नाही करायचं ना ते इकडे मी बघा या पेन तुम्हाला दिसणार नाही, पण जे काय फॉलो करायचं ते असं लिहिलेलं आहे, म्हणजे मम्मीला आठवणीने सर्व करायला देतोय मी. बाय बाय. बाय.